नमस्कार विद्यार्थी मित्र. आपण मागणीची लवचिकता म्हणजे काय, मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार, मागणीची लवचिकता निश्चित करणारे घटक या संदर्भात आम्ही चर्चा केलेली आहे. आता या ठिकाणी आपण मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व किंवा उपयोग किंवा गुण या संदर्भात चर्चा करणार आहोत. मागणीची लवचिकता ही कशासाठी महत्त्वाची आहे, तिचं महत्त्व का आहे, ही कल्पना कशासाठी वापरता येईल, हिचा वापर कोणत्या गोष्टीसाठी करता येईल, उपयोग कोणत्या गोष्टीसाठी करता येईल हे पाहणं गरजेचं आपल्याला. यापैकी पहिला घटक आहे कर नीती ठरवणे. देशाच्या अर्थमंत्र्यांना कर ठरवताना या संकल्पनेचा उपयोग होतो. ज्या वस्तूची मागणी कमी लवचिक असते अशा वस्तूवरती जास्त कर आकारायचा, त्यामुळे सरकारला भरपूर उत्पन्न मिळते. आणि या उलट ज्या वस्तूची मागणी जास्त लवचिक असते अशा वस्तूवर कर आकारल्यास त्याची मागणी कमी होऊन सरकारी उत्पन्न घटण्याची शक्यता असते. त्यामुळं कुठली मागणी जास्त लवचिक आहे आणि कुठली मागणी कमी, कोणत्या वस्तूची मागणी कमी लवचिक आहे याचा विचार करून जास्त लवचिक असणाऱ्या वस्तूवरती जर जादा कर आकारला तर निश्चितच सरकारला जास्तीत जास्त उत्पन्न मिळू शकते. आणि त्यासाठी संदर्भातच ही मागणीची लवचिकता देशाच्या अर्थमंत्र्यांना कर ठरवण्यासाठी फार उपयुक्त ठरू शकते. दुसरे, आंतरराष्ट्रीय व्यापार. व्यापार हा आर्थिक विकासासाठी महत्त्वाचा आहे आणि व्यापारातील शर्ती ठरविताना मागणीच्या लवचिकतेची संकल्पना उपयुक्त पडते. तसेच देशाचे आयात निर्यात धोरण ठरवण्याकरता या कल्पनेचा फार उपयोग होतो. आता उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर चहाकरिता जपानची मागणी कमी लवचिक आणि जपानी कपड्याकरता भारताची मागणी जास्त लवचिक असल्यास व्यापार शर्ती भारताला अनुकूल ठरतील. या उलट परिस्थिती असल्यास व्यापार शर्ती जपानला अनुकूल ठरतील. म्हणजेच आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये व्यापार शर्ती ठरवत असताना त्या वस्तूची लवचिकता याचा विचार करून आपल्या देशाला फायदेशीर धोरण कशा पद्धतीनं स्वीकारता येईल आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये, यासाठी मागणीची लवचिकतेची संकल्पना महत्त्वाची ठरते. तिसरा घटक आहे उत्पादक. उत्पादकाला कमी लवचिक मागणी असणाऱ्या वस्तूच्या उत्पादनापासून भरपूर नफा मिळतो आणि या उलट जास्त लवचिक मागणी असणाऱ्या वस्तूच्या उत्पादनापासून फारसा नफा होत नाही. त्यामुळे मक्तेदार किंवा उत्पादक या संकल्पनेचा आधार घेऊन वस्तूची किंमत ठरवतो आणि त्यामुळे लवचिकताची संकल्पना उत्पादकास, मक्तेदारास आर्थिक नफा मिळवण्यासाठी, जास्तीत जास्त नफा मिळवण्यासाठी फार उपयुक्त ठरते. त्यामुळे त्याच्या दृष्टिकोनातून ही संकल्पना फार महत्त्वाची आहे. त्यानंतर उत्पादक घटकांचे मोबदले. वस्तूचे उत्पादन हे भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजन या उत्पादक घटकांच्या सहाय्याने केले जाते आणि कोणत्याही वस्तूचे उत्पादन करण्यासाठी या 4 घटक फार महत्त्वाचे आहेत. पण या 4 घटकांचा मोबदला कसा द्यायचा हा एक महत्त्वाचा प्रश्न उत्पादकासमोर असतो. अशा वेळेला उत्पादक घटकांचे मोबदले देण्यासाठी ठरविण्यासाठी लवचिकतेची संकल्पना उपयुक्त ठरते. कामगार संघटनांना मजुरांचे धोरण ठरवताना किंवा संयोजकाशी संघर्ष करण्यापूर्वी लवचिकता हिची संकल्पना विचारात घ्यावी लागते. आणि तसेच संयोजकांची कामगाराकरता असणारी मागणी कमी लवचिक असेल तर कामगार संघटनासुद्धा संयोजकावरती दबाव आणून संपासारखं शस्त्र उगारून कामगारांचे वेतन वाढवण्यात यशस्वी होतात. म्हणजेच उत्पादक घटकांचे मोबदले निश्चित करण्यासाठी ही संकल्पना फार महत्त्वाची आहे. पुढचा घटक आहे चलनाचे अवमूल्यन. आंतरराष्ट्रीय व्यवहार क्षेत्रातील असमतोल दूर करण्यासाठी चलनाचे अवमूल्यन किती प्रमाणात करावे हे ठरवताना या संकल्पनेचा उपयोग होतो. अवमूल्यन ठरवण्यासाठी ही संकल्पना फार उपयोगी ठरते. चलनाचे अवमूल्यन केल्यास आयात महाग होते व निर्यात स्वस्त होते. अशा वेळी समजा आयात मागणी लवचिक असेल तर आयात मोठ्या प्रमाणावर कमी होऊन आंतरराष्ट्रीय व्यवहार क्षेत्रातील असमतोल या ठिकाणी दूर होतो. म्हणजे चलनाचे अवमूल्यन हे फार महत्त्वाचे आहे. पुढचा घटक आहे समृद्धीतील दारिद्र्याचे विश्लेषण करत असताना.
कृषी क्षेत्रात आढळून येणाऱ्या समृद्धीतील दारिद्र्याचे स्पष्टीकरण करत असताना लवचिकतेचा आधार घेता येतो की ज्यावेळी शेती क्षेत्रात भरपूर पीक येते त्यावेळी त्याचा पुरवठा वाढतो आणि त्यामुळे शेतकी उत्पादनाच्या किमती वेगाने घसरतात। याला समृद्धीतील दारिद्र्य असं म्हणतात। आणि वस्तूची मागणी अलवचिक असल्यामुळे उपभोक्त्याचा एकूण खर्च कमी होतो, त्यामुळे भरपूर पीक येऊनही मौद्रिक उत्पन्न वाढत नाही। अशा वेळेला त्याचा विचार करणं आणि ह्या लवचिकतेचा अभ्यास करून उत्पादकता ठरवणे, त्याचे विश्लेषण करण्यासाठी ही संकल्पना फार महत्त्वाची आहे। त्यानंतर सार्वजनिक सेवांची मूल्य निश्चिती। सार्वजनिक ज्या वस्तू असतात, आज आधुनिक काळात समाजास उपयुक्त असणाऱ्या विविध सेवा सरकारद्वारे पुरवल्या जातात आणि अशा सेवांचे मूल्य निश्चित करत असताना त्या सेवांची मागणी लवचिक असते, त्यांची किंमत कमी आकारली जाते, तर ज्यांच्या सेवांची मागणी लवचिक असते त्यांची किंमत जास्त आकारली जाते। आणि अशा पद्धतीने सेवांचं मूल्य ठरवण्यासाठी ही संकल्पना फार उपयुक्त ठरते। अशा पद्धतीने मागणीची मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व या विविध घटकांच्यासाठी, अर्थतज्ञासाठी, धोरण ठरवण्यासाठी, उत्पादकासाठी, शेतकऱ्यासाठी, व्यापारासाठी, सार्वजनिक वस्तूंच्या मूल्य निश्चितीसाठी अतिशय महत्त्व असल्याचे ही संकल्पना आपल्याला पाहता येते। धन्यवाद।